स्वयंसिद्धा जागर तिच्या कर्तृत्वाचा. प्रयोद इंडस्ट्रीज म्हणजे कवठे महाकाळसारख्या दुष्काळग्रस्त भागात आलेला पाण्याचा ढग. शहरातील असूनही आपल्या गावातील लोकांसाठी काहीतरी करता यावे या हेतूने गावात जाऊन बिझनेस करणे हा वेडेपणा नाही का? पण स्नेहल लोंढे आणि त्यांच्या पतीने हा वेडेपणा केला. अपयशाने खचून न जाता प्रयोद इंडस्ट्रीज हे भव्य दिव्य स्वप्ने साकार केले. गावातील महिलांना रोजगार देऊन खऱ्या अर्थाने स्वावलंबी बनवले. आपदा निवारण व व्यवस्थापन ह्या विषयातील आंतरराष्ट्रीय पातळीवरची नोकरी सोडून दुष्काळी प्रदेशातील छोट्याशा त्यांच्या मूळ गावापासून केलेली सुरुवात आणि केलेला प्रयत्न. 2010 मध्ये चायनातून बॅगेत घालून आणलेल्या 2 मशीन ते 300-400 मशीनचा प्रवास. प्रयोद ग्रुप हे इवलेसे रोपटे आज ग्रामीण उद्योजकतेचा भलामोठा वृक्ष बनले आहे. महाराष्ट्र उद्योग विभागासोबत 1000 ग्रामीण उद्योजक महिलांचे हँडग्लोव्ज क्लस्टर उभे राहत आहे. या कोरोना काळातही प्रयोद अत्यावश्यक सेवांतर्गत PPE किट, मास्क, ग्लोव्ज, गॉगल्स, फेस शिल्ड या सर्वांसाठी उपलब्ध करून आपले कर्तव्य बजावत आहे. चला तर या आजच्या समृद्ध वाटचालीची यशोगाथा आपण स्नेहल लोंढे यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार, मी तनश्री चव्हाण. नवरात्री स्पेशल या स्वयंसिद्धा कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करते. जपानमध्ये पाठवलेले एक नमुना म्हणून पाठवलेले 400 जोडी हातमोजे हे पहिल्याच त्यांच्या प्रयत्नात कचऱ्यामध्ये फेकण्यात आले आणि या पहिल्याच अपयशाला जिद्दीमध्ये बदलणाऱ्या स्नेहल लोंढे मॅडम या आज जपानला 12,000 डझन हातमोजे पाठवत आहेत. आणि प्लस आपल्या या भारतीय कंपन्यांना सुद्धा ते आजच्या डेटला 4 ते 5 लाख विविध हातमोजे पाठवत आहेत. तर अशा आजच्या आपल्या स्वयंसिद्धा आहेत सन्माननीय स्नेहल लोंढे मॅडम. नमस्कार स्नेहल मॅडम. नमस्कार. नमस्कार, सुप्रभात आणि तुमचं आमच्या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. तुम्ही तसं बघायला गेलं तर मूळच्या ठाण्याच्या, बरोबर? बरोबर. तर तुम्ही आम्हाला तुमचं बालपण किंवा तुमचं शिक्षण, त्यावेळी आलेलं तुमच्या जबाबदाऱ्या याबाबत तुम्हाला आम्ही सर्वात पहिल्यांदा आम्हाला तुम्ही काय सांगाल? माझं शिक्षण ठाणे जिल्हा म्हणजे पूर्वीचा ठाणे जिल्हा, आताचा पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यातल्या आताच्या झवार ह्या गावाला झाला आणि जन्म तिथलाच आणि शिक्षण पण तिथेच झालं. घरची तशी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती आणि त्याचबरोबर घरातल्यांचा चांगला सपोर्ट होता असा की मुलींनी तिच्या पायावर राहायला पाहिजे. म्हणजे शिक्षण घेता आम्ही काम केलंय. पूर्वी कसं की कम्प्युटर हा विषय नव्हता तेव्हा, टायपिंग किंवा इतर काही टेक्निकल गोष्टी असे सगळे विषय होते. पण वडिलांनी त्याच्यासाठी खूप प्रोत्साहन दिलं. माझा कम्प्युटरच्या ऐवजी तेव्हा जे काही टायपिंग होतं ते टायपिंगचे क्लासेस कम्प्लीट केले आणि त्याचा फायदा असा झाला की झवार त्या काळी जिल्ह्यात रूपांतर होणार होतं. म्हणजे अतिरिक्त जिल्हा होता तेव्हा ठाणे जिल्ह्याचा आणि त्यावेळेस जे काही ऑफिसेस तिथे आले होते, जसं अप्पर जिल्हाधिकारी असेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, या सगळ्या ऑफिसमध्ये काम करण्याची संधी मिळाली त्या निमित्ताने. आणि टेक्निकल गोष्ट म्हणजे टायपिंग असल्यामुळे लगेचच्या लगेच काम पण मिळालं. त्याचबरोबर दुसरं की आपल्याकडे अर्न अँड लर्न हा विषय नसतो, पण स्त्रीचं कसं असतं की तिला काही वेगळ्या गोष्टी सांगाव्या लागत नाही. ती हे काम करत राहते. म्हणजे जेव्हा घरात अडचण असते तेव्हा तिला वेगळं काही सांगायची गरज नसते. तशी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे आणि 4 भावंड त्यामध्ये काम करायची इच्छाही झाली, काम मिळालंही. आणि तांत्रिक प्रशिक्षण जो आत्ताचा आपण मुद्दा म्हणतोय तो तांत्रिक प्रशिक्षण म्हणजे टायपिंगचा क्लास झालेला असल्यामुळे ती लवकर संधी मिळाली आणि त्याचबरोबर कॉलेज पण चालू होतं आणि कामही चालू होतं. हो, म्हणजे तुम्ही दोन्ही एकदम शिक्षण आणि काम हे दोन्ही तुम्ही एक सायमल्टेनियसली करत होता. दोन्ही एकत्र सोबत केलं. हो. आणि म्हणजे तुम्हाला तुमचं कसं स्वतः सोबत इतर महिलांना पुढे घेऊन जाणं ही तुमची कल्पनाच फार भन्नाट होती. म्हणजे पण त्या कल्पने पाठीमागचा आपला उद्देश काय होता की बाबा माझ्यासोबतच्या महिलांनाही पुढे घेऊन जाणार, तर त्या पाठीमागे तुमचा काय उद्देश असा होता? तसं बालपण आणि त्याच्यानंतर होता. त्या घरात अर्थार्जनाची जबाबदारी थोडी का होईना
ती स्वीकारली आणि गरज पण होती तेव्हा, आर्थिक परिस्थिती तशी बेताची असल्यामुळे. पण त्यानंतर जेव्हा लग्न म्हणजे 1996 साली लग्न झालं आणि मी आणि मिस्टर, त्यांचा ते इंजिनियर असल्यामुळे आणि त्यांचा एक प्रकल्प चालू होता, प्रोजेक्ट चालू होता चांदवडमध्ये, नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यामध्ये. आणि त्या ठिकाणी महिला विकासाच्या काही योजना ह्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा असं एक विषय घेऊन काम करत होते. तो विषय होता आवर्षण प्रवण क्षेत्र विकास आणि त्याचबरोबर महिलांचा विकास. आणि माझा तसा विषय तो नव्हता. माझं शिक्षण झालं होतं की कॉमर्समध्ये, किंवा माझं टेक्निकल टायपिंग हा विषय होता किंवा अकाउंटिंग हा विषय होता. पण एक ग्रामीण भागातून असल्यामुळे तशी परिस्थिती हे असल्यामुळे एक वेगळा विषय आपल्याला शिकायला मिळतोय, म्हणून मग मी पण त्यांच्या कामामध्ये जॉईन झाली. आणि तेव्हा चांदवड 10 गावांमध्ये महिला विकासात्मक असे काही प्रोजेक्ट चालू होते. त्याच्यात युनिसेफचं एक काम चालू होतं. त्यानंतर महिला बचत गट, जे आता SHG आपण म्हणतो, ते SHGचं काम 1997 मध्ये तिथे आम्ही चालू केलं. त्यानंतर ते जे SHG होते ते पूर्वी बँकांना लिंक नव्हते आणि मग महिलांना आर्थिक सक्षमतेकडे नेण्यासाठी हे बँकांना लिंक करून वेगवेगळ्या योजनांशी कसे कनेक्ट करता येईल त्यासाठी सल्लागार म्हणून पण काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर युनिसेफ महाराष्ट्राचा जो महिला बचत गटांसाठी असेल किंवा अंगणवाडी सेविकांसाठी असेल, असे काही ट्रेनिंगचे कार्यक्रम होते. त्या ट्रेनिंगच्या कार्यक्रमात ऍज अ ट्रेनर म्हणून काम करायची संधी मिळाली आणि हे सगळं काम करता करता आपोआप त्याच्याशी जोडलं गेलो. आणि मग कुठेतरी आपण जरी ग्रॅज्युएट झालेलो आहोत किंवा आपण जरी आपला अकाउंटिंग हा विषय होता, पण हळूच कधी वेगळा विषय म्हणजे महिला सक्षमतेकडे नेण्यासाठीचा जो काही विषय होता तो कुठेतरी कनेक्ट झाला. आणि नंतर मग ह्याला तेव्हा काही व्यवसाय हा विषय नव्हता किंवा व्यवसायात नव्हतो आम्ही, पण तेव्हा व्यवसायाकडे आणण्यासाठीचा महिलांचा जे काही योजना होत्या त्याच्याशी कनेक्टिव्हिटी झाली आणि ते पुढे काम करत गेले. मग बरोबर. पण मग त्यासाठी तुम्ही म्हणजे तुमची ही जी संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्ही स्वतः पुढे अजून काही शिक्षण घेतलं किंवा काही तुम्ही विचार वेगवेगळे केले, तर त्याबद्दल आम्हाला काय सांगा? त्यासाठी तेव्हा कसं फक्त ग्रॅज्युएशन झालेलं होतं किंवा अकाउंटिंग हा विषय होता किंवा हे सगळं होतं. पण जेव्हा युनिसेफ किंवा जेव्हा हे महिला विकासात्मक योजनेचे किंवा वेगवेगळ्या गोष्टींचे जेव्हा काम करायला, तेव्हा वेगवेगळे वर्कशॉप असतील संस्थांचे किंवा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचे वर्कशॉप असतील किंवा वेगवेगळे असं म्हणूया की वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट्स असतील, मग हे सगळं करत गेलो. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून अभ्यास पण झाला, त्यामध्ये काय म्हणतात त्यामुळे ज्ञानात भर पण पडली. त्याचबरोबर त्या टाइमामध्ये डिझास्टर हा विषयावर माझे मिस्टर काम करत असताना त्यांना एक संधी मिळाली बाहेर जाण्याची. म्हणजे जेव्हा भूजचा भूकंप झाला तेव्हा नैसर्गिक आपदा हा विषय त्यांचा असल्यामुळे त्यांना तिथे जाण्याची संधी मिळाली. आणि तेव्हा मी आणि मुलगा दोघंही तेव्हा असं काम काय म्हणतात ते घरात बसून काम करणं, आता जे वर्क फ्रॉम होम म्हणतात ते तेव्हा मी केलं. आणि त्याच वेळेमध्ये मग मी माझं MBAचं शिक्षण कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर बरेचसे मॅनेजमेंट जसं इन्स्टिट्यूट आहे त्यांचे छोटेसे कोर्सेस असतील मॅनेजमेंटचे ते कम्प्लीट केले. आणि असं सगळं करत असताना 2008 मध्ये मिस्टरांनी पण निर्णय घेतला आणि आम्हीही निर्णय घेतला की खूप दिवस झाले आपण आपल्या गावापासून लांब आहोत आणि आपण आतापर्यंत सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे डिझास्टर प्रिपेअर करतोय, वेगवेगळ्या गावात जातोय, वेगवेगळ्या राज्यात जातोय किंवा वेगवेगळ्या देशात पण जाण्याची संधी मिळाली. आणि हे सगळं प्रिपेअर करत असताना आम्ही ज्या भागातून आलो, म्हणजे माझं जरी गाव जव्हार जिल्हा ठाणे असेल किंवा आताचा पालघर जिल्ह्यातलं असेल, तरी जे सासर आहे ते कवठेमंकाळ तालुका, सांगली जिल्ह्यातला कवठेमंकाळ तालुका. आत्ता पाऊस पडतोय पण पूर्वीपासून पूर्व परंपरागत इकडचा हा भाग जत, कवठेमंकाळ आपण कदाचित बातम्यांमध्ये ऐकतोय की हा सतत दुष्काळी पट्टा आहे. आणि अर्थार्जनासाठी स्थलांतर होतं, म्हणजे मायग्रेशन होतं. मायग्रेशन मध्ये काय होतंय की पार्टली मायग्रेशन होतंय. पार्टली मायग्रेशन मध्ये घरातली जी स्त्री आहे ती घरातच थांबतीये, मुलांना सांभाळण्यासाठी असेल किंवा वडीलधाऱ्या लोकांना सांभाळण्यासाठी असेल, आणि घरातला पुरुष हा बाहेर पडतोय, तो पुणे मुंबई अशा ठिकाणी जातोय. कारण त्याच्या मागे कारण जेव्हा शोधलं, कारण त्याच्यातले आम्ही पण एक होतो की अर्थार्जनासाठी बाहेर पडलेलो, गाव सोडून वेगळ्या जिल्ह्यात, वेगळ्या राज्यात, वेगळ्या देशात
फिरलो आहे, तेव्हा तशी संधी नव्हती. मग तेव्हा विचार केला की आपण पण मायग्रेट झालोय आणि वर्षानुवर्षे हे सगळं चालूच आहे. पण आपण असं म्हणूया की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जर अडचण आहे तर ती सारायला किंवा ती दूर करण्यासाठी बाहेरचं कोणी येणार नाहीये, ते तुम्हालाच करायची आहे. आणि 2008 मध्ये निर्णय घेतला की खूप झालं, आता बाहेर फिरलो, आपल्याला जे काही कमवायचं होतं डॉलरमध्ये असेल, युरोमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या संधी असतील त्या मिळत गेल्या. आणि जे असं म्हणूया की प्रत्येकाची इच्छा असते की एवढं कमवलं पाहिजे किंवा इथपर्यंत पोहोचलं पाहिजे, इथपर्यंत पोहोचलो. पण कुठेतरी मनाला नेहमी वाईट वाटायचं, कारण गावाकडे यायचो तेव्हा गावातला पाहुणा म्हणून यायचो आणि 7-8 दिवस राहायचं आपले जेव्हा सुट्टी असते तोपर्यंत, आणि ती सुट्टी संपली की परत गावातल्यांशी काय म्हणतात ते, तुम्ही हे असंच राहणार, तुमच्यामध्ये काही बदल होत नाही, अशा सगळ्या गोष्टी आपण बोलून परत जाणार आणि पुन्हा परत आपण आपल्या कामाला लागणार. पण हे कुठेतरी मनाला नेहमी व्हायचं की इथे काहीच बदल दिसत नाही. बदल हा शेवटी कोणीतरी पुढाकार घेऊन घडवला पाहिजे. मग तेव्हा विचार केला की 2008 मध्ये निर्णय असा घेतला की आपण आपल्या गावाकडे पुन्हा परत जाऊया. पण जाताना आपल्या बरोबरचं ज्ञान असेल किंवा आपण जिथपर्यंत पोहोचलोय ते त्यांच्यापर्यंत कसं घेऊन जाता येईल, तर ते कुठल्या काय म्हणतात ते कामाच्या रूपाने कसं घेऊन जाता येईल, म्हणजे भविष्यामध्ये जे आपण मायग्रेशन म्हणतो हे कुठे आपल्याला थांबवता येईल का. त्यानंतर पुन्हा भविष्यामध्ये जे आपण असं म्हणूया की ग्रामीण भागामध्ये काम करताना सगळ्यांना असं वाटतं की शहराकडेच संधी उपलब्ध आहेत, पण ग्रामीण उद्योजकांना किंवा ग्रामीण तरुणांना असेल, महिलांना असेल किंवा आपण असं म्हणूया भविष्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पण संधी उपलब्ध होऊ शकतात, असा आम्हाला कुठेतरी संदेश होतं. म्हणून एक रिस्क म्हणतात ना, ती रिस्क घेतली आणि ती एक रिस्क घेतली आणि 2008 मध्ये सगळ्या म्हणजे काय म्हणतात ते चांगले जे काही कमाई असेल किंवा चांगलं राहणीमान असेल किंवा शहरातल्या ज्या काही असं म्हणूया की आपल्याला ज्या सवयी लागलेल्या असतात त्या सोडून आम्ही 2008 मध्ये निर्णय घेतला की आपण आपल्या गावाकडे परत जाऊया. पण परत जाताना गावाकडे आम्ही आमच्या स्वतःसाठी पण काही नियम केले की ते मोडून आपल्याला काही काम करायचं नाही. त्यामध्ये एकतर की गावाकडे परत जातोय तर गावामध्ये गेल्यानंतर आपण परदेशातून आलोय तर परदेशातच जाणारी गोष्ट आपण करता येईल का. दुसरं असं की आपण आपल्या गावातलं पर्यावरण म्हणजे इन्व्हायरमेंट जे काही आत्ताच आहे त्याला कुठे धोका पोहोचता कामा नये. दुसरं असं की जास्तीत जास्त महिला असतील, मी महिलांवर असासाठी भर दिला की पाटली मायग्रेशन मध्ये जी आत्ताच्या काळातली महिला आहे, म्हणजे असं म्हणूया मागच्या जनरेशन मधल्या ज्या काही महिला होत्या त्यांना सगळ्यांना शेतीपूरक किंवा शेतीशी व्यवसायाशी निगडीत असलेलं काम येत होतं. पण आत्ताच्या ज्या काही सुशिक्षित आहेत, ज्या साक्षर होऊन घरात आलेल्या सुना आहेत, त्यांना तशा ऑपॉर्च्युनिटी इथे काही नाहीये आणि ह्यांचं काम फक्त मुलांना सांभाळणे आणि घरातल्या वडीलधाऱ्यांना सांभाळणे आणि नंतरचा वेळ हा ह्यांचा रिकामाच आहे. पण मला कुठेतरी स्वतःला असं वाटत होतं की सुशिक्षित म्हणजे काय, तर आपल्यावर सुद्धा आपल्या आई वडिलांनी ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा आपल्या देशाने असेल, आपल्या शिक्षण विभागाने असेल, सगळ्यांनी आपल्यासाठी जो काही 15 वर्षाचा कालावधी आपण घालवलाय तो त्या कालावधीतलं जे ज्ञान आहे ते परत पुन्हा समाजाकडे परत आलं पाहिजे आणि ती जबाबदारी एकट्या पुरुषाची नाहीये तर एक स्त्रीची पण आहे. आणि कुठेतरी ह्या महिलांच्या हाताला आपल्याला काम देता येईल का आणि ह्या सुशिक्षित महिलांना त्यांचा जो वेळ आहे तिथे कुठे त्यांना त्या वेळेमध्ये असं काही काम देता येईल का ते घरात बसून असेल आणि असं काही काम असेल की जेणेकरून त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या वेळेनुसार ते काम करू शकतील. दुसरं असं की मग असं काम जर आपल्याला द्यायचं असेल, एम्प्लॉयमेंट जनरेशनचं काम करायचं असेल, म्हणजे ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करायची असेल, तर आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर म्हणजे इंडस्ट्रीला लागणाऱ्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, सर्व्हिस सेक्टर सोडून ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी काम करावं लागेल. आणि ह्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर मधलं असं एखादं प्रोडक्ट्स पण आपल्याला शोधावं लागेल की जे प्रोडक्ट्स काय म्हणतात की जे इन्व्हायरमेंट लॉस करणार नाही, जे हेल्थ लॉस करणार नाही, जे एखाद्या स्त्रीला घरात बसून पण अभिमानाचं काम वाटेल. आणि असं एखादं प्रोडक्ट असावं की जे मी मगाशी म्हटली की मी परदेशात गेली किंवा मी परदेशी नाणं कमवलं तर माझ्या गावात बसून माझ्या तरुणाला, पुढच्या तरुणाला असेल किंवा ज्याला उद्योजक व्हायचंय त्यालाही ते भविष्यामध्ये असं काय म्हणतात ते की एक संदेश जावा की आपण इथे गावात बसून सुद्धा अशा पद्धतीचं काम करू शकतो, असं एखादं प्रोडक्ट बनवू शकतो की जे परदेशामध्ये परदेशी नाणं आपल्याला कमवून देईल, म्हणजे माझ्या गावात बसून पण मला डॉलर कमवता येतील. बरोबर. मग तुमचं म्हणजे व्यवसायाची ही संकल्पना
की बाबा तुम्हाला हातमोजे किंवा हीच गोष्ट बनवायची किंवा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये यातच उतरायचंय किंवा आणि काही असं, म्हणजे मग ती कल्पना तुम्ही कशी सुचली तुम्हाला, की बाबा तुम्हाला नेमका कोणता व्यवसाय केला तर तो गावच्या महिला घरात बसून करू शकतात वगैरे. मग ह्या कल्पनेकडे तुम्ही कसं संशोधन केलं, की बाबा आम्हाला हे केलं तर आम्हाला हे आम्ही महिलांना हातभार लावू शकतो किंवा घरातल्या घरात त्यांना सक्षमीकरण, सबलीकरण त्यांचं हे आमच्या या व्यवसायामधून होऊ शकतं. सो ती कल्पना तुम्हाला कशी सुचत गेली? कल्पना सुचली म्हणजे की मगाशीच मी जसं म्हटली की मिस्टर हे आपदा निवारण म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट हा त्यांचा विषय होता आणि त्यांच्या ह्या डिझास्टर मॅनेजमेंट ह्या विषयामुळे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये जसं भूजचा भूकंप झाला, जम्मूचं लँडस्लायडिंग झालं किंवा सुनामी झालं किंवा इतर अनेक डिझास्टरमध्ये आपदामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझास्टर असतात. जसं नॅचरल डिझास्टर असतं तसं मॅनमेड डिझास्टर असतं, डिझास्टर पण असतात, म्हणजे मानव निर्मित पण असतात. त्यामध्ये युद्ध आहे, दंगली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला सवय झालेली होती. 10 वर्ष आम्ही तरी त्या सोबत होतो, त्यांच्या या सगळ्या गोष्टी ऐकत होतो. वेगवेगळ्या ठिकाणांना आम्ही पण राहिलो आहोत आणि ते आम्ही अनुभवलं आहे की डिझास्टर म्हणजे काय असतं. पण जेव्हा हे काम सुरू करायचं होतं तेव्हा आम्ही विचार केला की भविष्यातलं डिझास्टर आणि त्याच्यातलं रिस्क रिडक्शन आपल्याला काही करता येईल का. तर भविष्यातलं डिझास्टर म्हणजे इंडस्ट्रीला येणारे सुद्धा डिझास्टर आहेत. तर इंडस्ट्रीचं डिझास्टर म्हणजे असं म्हणूया की इंडस्ट्रीचं जर डिझास्टर आलं तर त्यामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या मानवाला आपल्याला प्रोटेक्ट करायची गरज लागणार आहे आणि हे प्रोटेक्शन करणारे काही इक्विपमेंट्स म्हणजे त्याच्यातले काही प्रोडक्ट्स आपल्याला बनवता येईल का. पण मग असं जेव्हा मी विचार करायला लागलं, जसं तुम्ही मगाशी म्हटलात की संशोधन केलं, तर खरंच संशोधन करायला लागलं तिथे. त्यामध्ये असा विचार केला की एक व्यक्ती उभी केली आणि मग इंडस्ट्रीला लागणारे प्रोडक्ट्स कुठले कुठले असतात हे शोधले. आणि हे इंडस्ट्रीला लागणाऱ्या प्रोडक्ट्समध्ये असं म्हणूया की मी पहिल्यांदा एखाद्या व्यक्तीला काय लागतं तर हेल्मेट लागतं, पण मग हेल्मेट हे प्लास्टिकमध्ये तयार होतं, मग हा एन्व्हायरमेंट लॉस आहे. त्यानंतर मग दुसरं ऍपरलवर आलं. ऍपरल हे मार्केटमध्ये भरपूर जण करणारे आहेत, वेगवेगळे ब्रँड्स आहेत. त्याच्यानंतर मग खाली असा विचार केला की खाली शूज आले, मग ते लेदरमध्ये आले. लेदर हा विषय म्हटला तरी मग पुन्हा परत केमिकलशी रिलेटेड आलं. मग असं सगळं करता करता विचार केला की हे तर सगळे प्रोडक्ट्स आहेत, पण मग त्याच्यात असं म्हणूया की हळूचकणी हात बाहेर आला असं आम्ही म्हणतो. हात बाहेर आला. मग तेव्हा असं वाटलं की अरे वा, खूप छान आहे की एका हाताने दुसऱ्या हाताला पण काम देतोय. मग हँड ग्लोव्ज दिसले आणि मग म्हटलं की ठीक आहे, म्हटलं आता प्रॉडक्ट डिसाईड झालं की आपल्याला हँड ग्लोव्ज बनवायचे. आणि मग हळूहळू हँड ग्लोव्ज कुठले असतात, ह्याच्यामध्ये कुठले असे हँड ग्लोव्ज आहेत की जे काम देऊ शकतात, असे कुठले हँड ग्लोव्ज आहेत जे एन्व्हायरमेंट लॉस करणार नाही, असं जेव्हा शोधायला सुरुवात केली तर तेव्हा आम्हाला म्हणजे फार वेगळा अनुभव आला. कारण आपल्याला आपण जेव्हा हँडग्लोव्ज हा विषय जेव्हा आपल्या समोर येतो तेव्हा आपल्याला एक तर थंडीत घालणारे हँडग्लोव्ज असतात किंवा एखाद्या व्हेकलवर गाडी चालवताना वगैरे घालणारे हँडग्लोव्ज असतात. पण इंडस्ट्रीशी रिलेटेड हँडग्लोव्ज आपल्याला करायचे आहेत. तर तेव्हा असा विचार केला, तो हजारो प्रकारचे हँडग्लोव्ज असतात असे दिसले आणि मग फार कन्फ्युजन झालं की ह्याच्यामधला कुठला हँडग्लोव्ज. कारण एक जरी कंपनी घेतली आणि एका कंपनीच्या असं म्हणूया की 3 ते 4 शॉप फ्लोअर जर घेतला तर प्रत्येक शॉप फ्लोअरला लागणारा ग्लोव्ज म्हणजे त्या असं म्हणूया की त्या कामानुसार हा वेगवेगळा असतो. आणि इंडस्ट्री बदलली तरी ग्लोव्ज बदलतो. म्हणजे केमिकल इंडस्ट्री वेगळी, ऑटो इंडस्ट्री वेगळी, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री वेगळी. आणि मग मात्र खरंच संशोधनाचाच विषय झाला तो. आणि मग त्यामध्ये की आमचे एक मित्र आहेत की जे हँडग्लोव्ज मध्ये एशियन मार्केट्समध्ये म्हणजे एशियन आपल्या कंट्रीजमध्ये काम करतात. मग त्यांच्याशी चर्चा केली आणि हे सगळं चर्चा करत असताना त्यांनी एक सांगितलं की एक हँडग्लोव्ज असा आहे की तो कट अँड स्विंग म्हणजे स्टिचिंग मध्ये तयार होतो, पण तो आपल्याकडे कोणी बनवत नाही. मग त्यांना विचारलं असं का, तर ते म्हटले की हा प्रोडक्ट्स आहे की तो एक तर वर्कर ओरिएंटेड आहे, म्हणजे भरपूर लोकांना काम देऊ शकतो, पण भरपूर लोक हँडल करणं आहे, म्हणजे खूप लोकांना हँडल करणं आहे, मॅनपॉवर सांभाळणं आहे. दुसरं असं की हा ग्लोव्ज आहे तो आपल्याकडे बनत नाही, हा चायनामध्ये बनतो. तर म्हटलं की हा तर अजून वेगळा विषय, आता चायनाचा आपल्याकडे सगळा वेगळा विषय चालू आहे. पण ते म्हटले की चायनाचं 10 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते, तर चायनामध्ये बनतो आणि काही ह्याच्यामध्ये बनतो, दुसऱ्या एका कंट्रीमध्ये बनतो, पण चायनामध्ये लार्ज स्केलवर बनतो. आणि हा
म्हटलं हे कुठे जातं प्रोडक्ट्स, तर ते म्हणे की जपानमध्ये जातं. मग म्हटलं की जपानमध्ये जातं म्हटल्यानंतर क्वालिटी हा विषय आलाच, कारण आपल्याला माहिती आहे की जपान हा क्वालिटीसाठी कॉन्शियस देश आहे, किंवा जपान हा क्वालिटीसाठी काय म्हणतात ते, त्याच्या क्वालिटीवर कोणीही त्याच्यावर क्वेश्चनिंग करू शकत नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की देशाला हे प्रोडक्ट्स पुरवलं जातं. पण आम्ही तुम्हाला फक्त माहिती सांगितली आहे, पण एवढं सहज सोपं नाहीये की भारतामध्ये आणून आपली मानसिकता किंवा एवढं क्वालिटी प्रोडक्ट्स करणं. पण आम्ही असं म्हणूया की मग विचार केला की हे स्टिचिंग मध्ये आहे, मग म्हटलं की मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, वर्कर ओरिएंटेड आहे. पुन्हा ते म्हटले की क्वालिटी हा विषय आहे. मी म्हटलं की क्वालिटी हा विषय आहे, तर मग म्हटलं आपण जपान सारख्या देशाबरोबरच काम करायला हवं. आणि मग असं करत असताना हे सगळं हे प्रोडक्ट्स कुठे बनतं, हे कुठल्या कंट्रीमध्ये बनतं, तर तेव्हा चायना असेल, कोरियामध्ये पण बनतं. मग तेव्हा आम्ही दोघांनी विचार केला की आपण निदान तिथे जाऊन बघूया तरी हे प्रोडक्ट्स कसं असतं, कसं तुम्ही बनतं. प्रशिक्षण मग आम्ही घेण्यासाठी तिथे तिथे खास गेलं? ऍज अ काय म्हणतात ते मार्केटिंग, हो गेलो. हो, ओके ओके. मग तिथे तुम्ही कुठल्या टाईपचं प्रशिक्षण तुम्हाला मिळालं? प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला काय चढाओढ करावी लागली, की तुम्हाला फार इझिली मिळालं तिथे प्रशिक्षण? खरं तर प्रशिक्षण असा विषय नव्हताच तिथे. हा हा. खरं तर प्रशिक्षणासाठी गेलोच नव्हतो, आम्ही बघण्यासाठी गेलो होतो की प्रोडक्ट्स कसं बरोबर. असतं किंवा कसं बनतं, त्याच्यानंतर त्याच्या मशीन्स म्हणजे काय, टेक्निकल गोष्टी काय आहे. आणि मी एक तर माझं बॅकग्राऊंड तर काय कुठलं टेक्निकल नव्हतं, त्यांचं होतं बॅकग्राऊंड पण ते पण सिव्हिल इंजिनिअरिंग होतं. आणि दोघांनाही फॅमिली बॅकग्राऊंड पण कुठल्या उद्योजकीय नाही, किंवा काही फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनर्स आहोत असं म्हणूनच गेलो होतो. सगळ्यांनी अगदी अक्षरशः वेड्यातच काढलं की वेड लागलंय आणि सगळं स्वतःचं काय एज्युकेशन वेगळं, काम चांगलं सोडून ह्याच्या मागे लागले. पण आम्ही विचार केला की नाही, आपण जाऊन तर बघूया, कारण बघितलं नाही तर आपल्याला कळणारही नाही, किंवा त्याच्यातल्या काही गोष्टी आहेत त्या हे करणार समजणार नाहीत. आणि मग तिथे गेलो, पण बऱ्याच कंपन्यांमध्ये आम्ही व्हिजिट केल्या. मग आपल्याला माहिती आहे की सगळीकडे गेल्यानंतर काय तुम्हाला लगेच ट्रेनिंग दिलं जात नाही, किंवा सगळ्या माहिती सगळ्याला तुम्हाला खरी मिळते असंही नाहीये. आम्ही 2-3 कंपन्यांना व्हिजिट केल्या, तर काही ठिकाणी बंद असलेली कंपनी पण आम्हाला दाखवली गेली. त्याच्यानंतर काही ठिकाणी आम्हाला डायरेक्ट मला मशीनवर बसवलं की करून बघा. पण असं नसतं. तेव्हा असं वाटायचं की त्यांना येते, मला काय येत नाही. मग नंतर विचार केला की नाही, हे इतकं सोपं नाहीये. कारण मशीन जरी स्टिचिंग होती तरी ते मशीनचं मेकिंग हे वेगळं होतं, मशीनची चालवण्याची पद्धत वेगळी होती. जी प्रोडक्ट होतं त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी पण होत्या. नुसतं शिकणं आणि टेक्निकली शिकणं ह्या 2 गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पण आम्ही तेव्हा म्हटलं की आपल्याला ग्लोथ शिवता आला पाहिजे. आणि मग आम्ही तिथे एका ठिकाणी काम केलं, सरळ एका कंपनीमध्ये ऍज अ लेबर म्हणून काम केलं. आणि ते काम करत असताना भाषेची अडचण होतीच, पण आपण म्हणूया की एकमेकांच्या एक्सप्रेशनमुळे किंवा आपल्या चेहऱ्यावरच्या हावभावामुळे ज्या काही गोष्टी शिकता येतील, किंवा मशीनच्या संदर्भात असतील किंवा प्रोडक्टच्या संदर्भातल्या असतील, त्या सगळ्या आम्ही शिकलो तिथे. आणि महिनाभर राहिलो, आणि 1-2 मशीनचे हेड आमच्या बॅगमध्ये टाकले. आणि पुन्हा प्रवास, म्हणजे मी नेहमी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये बोलते की ते आमचा प्रवास हा भारतातल्या महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या कवठेमंकाळ मधल्या हिंगणगावमध्ये झाला. कारण का तर हिंगणगावचं नाव आम्हाला कुठेतरी गावाचं नाव आमच्या एका असं म्हणूया गुगल मॅपवर जगाच्या नकाशावर न्यायचं होतं. तर मी नेहमी असं म्हणण्याचं कारणच आहे की ग्रामीण भागामध्ये आम्ही ते प्रोडक्ट्स घेऊन आलो. आणि पहिल्यांदा तर माहिती नव्हतं. 2 मशीन आपल्या बॅगमध्ये आणल्यानंतर पहिली मुंबई एअरपोर्टला चेकिंग झाली, आणि मग त्यांना तेव्हा सांगितलं की हे मशीन्स 2 मशीन आम्ही एका ट्रेनिंगसाठी आणले, महिलांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत, आणि त्यामधून काही प्रोडक्ट्स तयार होणार आहे. आणि हे सगळं करून आम्ही कमी ह्याच्यामध्ये आमची सुटका करून घेतली, आणि मग आमचा प्रवास गावाकडे सुरू झाला. खूप म्हणजे तुम्ही इथे व्यवसाय चालू करण्यासाठी त्याचं पूर्ण ट्रेनिंग बाहेर परदेशामध्ये जाऊन घेऊन येऊन तुम्ही इथे महिलांना ट्रेनिंग दिलं, हे म्हणजे खूप अभिमानास्पद आहे. म्हणजे एवढी तळमळ आपल्या लोकांसाठी ही फार कमी जणांना असते. आता माझा नेक्स्ट क्वेश्चन होता की तुम्ही जे पहिले जपानला 400 हातमोज्यांची जोड पाठवले ते गुणवत्तेच्या आधारावरती रिजेक्ट झाले,
कचऱ्यात फेकले गेले. तर त्या अपयशाला तुम्ही संधीमध्ये कसं रूपांतर केलं? पहिल्यांदा जेव्हा आम्ही मशीन घेऊन आम्ही इकडे आलो, 2 मशीन घेऊन, तेव्हा हम्म, इथे ट्रेनिंग सुरू केलं मशीनवर. हम्म, मशीनवर ट्रेनिंग जेव्हा सुरू केलं 2 मशीनवर, तर तेव्हा महिलांचा येण्याचं प्रमाण खूप कमी होतं. हम्म, कारण 2 मशीनवर काय ट्रेनिंग आहे. ग्रामीण भागामध्ये आमची पण वेगळी ओळख होत होती, जरी आमचं गाव असलं तरी. कारण जवळपास एक 15-20 वर्ष बाहेर असल्यामुळे. बाहेर असले. त्यानंतर गावातली सून ही गावामध्ये बसून काहीतरी वेगळं काम करतीये हम्म, म्हटल्यानंतर क्वेश्चनिंग जे असतात तेही होते. बरोबर. दुसरं असं की इथे सोशल स्टिग्मा खूप आहे की महिला अजूनपर्यंत कामाला कुठेही बाहेर एखादी कंपनी किंवा एखाद्या ऑफिसेसमध्ये वगैरे नाही जात. म्हणजे अजून तसा ट्रेंड नव्हता किंवा तसं त्यांनी कधी बघितलेलं नव्हतं. त्यामुळे हम्म, कंपनी हा विषय त्यांच्यासाठी अजून वेगळा होता. महिला शेतावर कामाला जाते किंवा शिक्षिका असेल तर शाळेमध्ये जाते, एवढंच त्यांना माहिती होतं. हम्म, त्यामुळे त्यांना कन्व्हिन्स करताना किंवा महिलांना हे करताना थोडासा जरा वेळ लागला. हा त्यामध्ये ज्या कसं. पहिले आपल्या हम्म, ओळखीतले आहे, आपल्या परिचयामधले जे काही ज्यांचे जे कुटुंब आहेत त्यांच्याशी बोललो. मग तेव्हा पहिल्यांदा असं म्हणूया की एखाद्या एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते आपल्या एखाद्या चांगल्या कामाचं आपण उद्घाटन करत असतो. पण आमच्याकडे येणाऱ्या महिला ज्या परित्यक्ता होत्या किंवा विधवा होत्या, ज्या घरात बसून आहेत, त्यांनाही कामाची गरज होती. अशा महिला पहिल्यांदा ट्रेनिंगसाठी आल्या आणि मग त्यांच्या ओके. हस्तेच आम्ही ट्रेनिंगला सुरुवात केली. त्यामध्ये की 2 मशीन असल्यामुळे 2-2 तास तुम्हाला बाबा ह्याच्यावर प्रशिक्षण घ्यावं लागेल. कारण एकदम इतका वेळ मशीनवर बसण्याचा कधीही त्यांनी प्रयत्न केलेला नव्हता किंवा जी टेलर असेल ती कधीतरी बसली असेल त्या कामापुरतं. त्यामुळे हम्म, ह्याच्यावर कंटिन्यू बसणं आहे, हे प्रॉडक्ट्स वेगळं आहे आणि मग काहीतरी वेगळं आहे म्हणून बघण्यासाठी पण येणाऱ्या भरपूर जणी होत्या. हम्म, पण तेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला की कामाची तर गरज आहे, पण काम करायला येत का नाही येत. मग तेव्हा विचार केला तर म्हणजे जेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं कळलं की रोजची रोजंदारी जी शेतीवर आधारित सगळे व्यवसाय असल्यामुळे जी रोजची हम्म, रोजंदारी आहे ती बुडवून आम्ही जर इथे आलो तर आमचं घर चालणार कसं किंवा तो दिवस आमचा तसाच रिकामा जाणार म्हणून कोणी येत नव्हतं. मग आम्ही पूर्वी अच्छा. आपल्याकडे उलट आहे की आपण ट्रेनिंग देताना ट्रेनिंगसाठी पैसे देतो, पण आम्ही उलट पैसे. केलं. आम्ही त्याच्या काय म्हणतात ते आम्ही महिलांना आम्ही अशासाठी केलं की तुम्ही 2 तासासाठी या, तुम्हाला आम्ही त्याचे 2 तासाचे जे काही पैसे असतील ते देऊ आणि त्यानंतर समजा बाहेर गावावरनं कुणी येणार असेल तर तिला येण्या जाण्याचा हम्म, जो काही खर्च असेल तिचा तो देऊ. आणि अशी जेव्हा बातमी सगळीकडे पसरली तेव्हा मात्र पूर्ण असं म्हणूया की खूप महिला म्हणजे सगळ्यांचा ओघ वाढला, महिला यायला लागल्या कामाला, ट्रेनिंगसाठी यायला लागल्या आणि मग त्या 2 मशीन कमी पडायला लागल्या. म्हणून मग आम्ही परत एका मित्रांच्या मदतीने पुन्हा तशाच मशीन्स, कारण ह्या मशीन आपल्या जी शिलाई मशीन आहे तशी शिलाई मशीनच आहे, पण ती वेगळ्या पद्धतीची आहे की वेगळ्या ज्याच्यातून पद्धतीची आहे. ग्लोव्हसाठीची स्पेशली मशीन होती जी इम्पोर्ट करून आणलेली होती. आणि मग अशा 10 मशीन, मग अशा त्या 10 आणि प्लस 12 2 आणि अशा 12 मशीनवर ट्रेनिंग सुरू केलं, प्रशिक्षण सुरू केलं. आणि मग असं प्रशिक्षण करता करता एक 100 ते 200 महिलांना प्रशिक्षण झालं. त्याच्यातल्या काही महिला 12 मशीनवर काही जणी कामाला पण म्हणजे काम पण करायला लागल्या. आणि हे काम करत असताना हे जे ट्रेंड झालेल्या महिला होत्या हम्म, त्यांच्याकडनं मग आम्ही आमच्या मित्रांच्याच मदतीने की बाबा तुम्ही जपानमध्ये जात असतात, आमचा तर डायरेक्ट संबंध नव्हता तेव्हा जपानशी, हम्म, पण की असं हे प्रोडक्ट्स तुम्ही आम्हाला सुचवलं होतं तर आम्ही असं प्रोडक्ट्स बनवलं आहे आणि आमचं हे हम्म, प्रोडक्ट्स आता ॲज अ सॅम्पल म्हणून त्या जे कोणी बायर्स आहेत, ज्या कंपन्या घेणाऱ्या आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवाल का. आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, काय हरकत नाही. मग तेव्हा तिथे ते बोलले आणि मग आम्हाला 400 डझन पेअर्स म्हणजे जोड्या ओके. ह्यांची ऑर्डर्स त्यांनी सांगितली की तुम्ही बनवून द्या ॲज अ सॅम्पल म्हणून. मग हम्म, 400 डझन पेअर्स आम्ही बनवले आणि ते बनवलेले प्रोडक्ट्स तेव्हा असंही माहिती नव्हतं की त्याच्यावर इन्व्हॉइस केलं जातं. एक्सपोर्ट जर करायचं असेल तर त्याला कुठल्या कुठल्या बाबींची पूर्तता करायला लागते, म्हणजे क्वालिटी असते किंवा इतर गोष्टी असतात, हे काहीही माहिती नव्हतं. ॲज इट इज जसं आपण बाजारामध्ये विकायला एखादं प्रोडक्ट्स घेऊन जातो तशा पद्धतीने त्याचं पॅकिंग केलं 400 डझनचं आणि ते त्यांच्या मदतीने विमानाने जाणारे म्हणून ते व्यवस्थित पॅक करून त्यांच्याबरोबर दिलं आणि हम्म, ते घेऊन गेले. त्यांच्या मीटिंगमध्ये झालं, पण प्रोडक्ट्स जाऊन जवळपास एक आठवडाभर झाला, 15 दिवस झाले, तरीही त्याचा काही रिप्लाय येईना. म्हणून मग आम्हीच त्यांना फोन केला आणि विचारलं की काय झालं.
ते म्हणे की त्यांनी आम्हाला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये ते प्रॉडक्टचे फोटो होते, कुठे धागा उसवलेला असेल, कुठे त्याचं स्टिच ओके. व्यवस्थित नव्हतं किंवा ते अगदी खराब झालेले होते, म्हणजे डर्टी असा विषय असा शब्द होता त्याच्यात की डर्टी प्रोडक्ट्स. आणि त्यांनी उचलून ते डस्टबिन मध्ये टाकलेले होते आणि त्यांनी आम्हाला तेव्हा सांगितलं 15 ते 20 दिवसानंतर की असं असं मेल आलेला आहे आणि असे हे सगळे फोटो आले, तुम्हाला मी सेंड करतो, माझ्याकडे मेल आहे तो, आता ऍक्च्युली आपल्याला दाखवता नाही येणार त्याच्यामध्ये. पण ते आल्यानंतर मग मात्र खूप मोठा धक्का बसला. खरा धक्का बसला कारण का, तर आम्ही खूप मोठ्या उत्साहात सगळं काम सोडून, चांगली कमाईची नोकरी सोडून, त्याच्यानंतर एका वेगळ्या प्रोडक्ट्सवर काम करून, मी तर ट्रेनिंग घेऊन असं म्हणेल किंवा शिकून, असं करून आम्ही महिलांना एवढे जवळपास 100-200 महिलांना ट्रेनिंग दिलेलं असताना आणि सॅम्पल गेलेलं असताना सगळ्यांनाच टेन्शन आलं. कारण महिला म्हटले की सगळेजण अगोदरच आम्हाला म्हणत होते की असं काही इथे होऊ शकत नाही, त्यांना अजून दुजोरा मिळाला, आम्ही म्हणत होतो तुम्हाला की हे करू नका. किंवा घरातले पण खूप रागवले होते, कारण का तर सगळं चांगलं काम सोडून, चांगलं अर्थार्जन सोडून आम्ही परत आलेलो होतो. त्यानंतर परत गावची सून म्हटल्यानंतर मुलाला तर कळत नाही, तुमच्या सुनेलाही कळत नाही, किंवा इतर अनेक गोष्टी होत्या ज्या सामाजिक असतील किंवा ह्या सगळ्यांना आम्हाला फेस करावं लागलं. पण आम्ही विचार केलेला होता की आपल्याला हे काम पूर्ण करायचंय, तर ह्याच्यात नक्की चूक कुठे झाली, तर आपली चूक नक्की कुठे झाली ही शोधण्याचा जेव्हा प्रयत्न केला, तेव्हा आम्हाला कळलं की जपान सारख्या देशाबरोबर, क्वालिटी कॉन्शियस देशाबरोबर आपण त्यांना पाठवले, तर त्यात त्यांचे काही क्वालिटी नॉर्म्स आहेत किंवा एखादं प्रोडक्ट्स हँडल करताना त्याच्या पण काही गोष्टी आहेत त्या बघितल्या गेलेल्याच नाही. म्हणजे आम्ही नुसतं ग्लोव्ज बनवायला शिकलो, पण ग्लोव्ज मध्ये हाताला आपल्या मेजरमेंट, त्या ग्लोव्ज मध्ये काही क्वालिटी असते, त्याचे काही स्पेसिफिकेशन असते, हे सगळं काही माहिती नव्हतं. आणि मग तेव्हा आम्ही आपली मुंबईमधली जी शश्मिरा इन्स्टिट्यूट आहे, जी टेक्सटाईलशी रिलेटेड आहे, त्यांच्याकडनं मी 2 टेक्निकल पर्सन हायर केले आणि त्या टेक्निकल पर्सनना बोलवलं आणि पुन्हा परत टेक्निकली, म्हणजे ग्लोव्ज बनवता येतच होता, पण तो टेक्निकली कुठे त्याची कमतरता, कुठे अडचण आली ती शोधून त्याच्यात पुन्हा परत एकदा एक म्हणूया की परत एक प्रशिक्षण घेतलं गेलं जे टेक्निकली साऊंड असलेलं. आणि मग मात्र खूप चांगला अनुभव आला की जो त्याच्यासाठी आमचे गेले आणि टेक्निकली साऊंड असलेलं चांगलं प्रोडक्ट तयार झालं. आणि मग ते भारतातून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही असं टेक्निकली त्याच्यावर काम करून आम्ही ते तुमचे जे काही टेक्निकलचे नॉर्म्स आहेत, जे काही प्रोडक्शनच्या क्वालिटीचे नॉर्म्स आहेत, ते सगळे कम्प्लीट करून हे प्रोडक्ट्स तयार केलेले आहे आणि त्याचं सॅम्पल तयार केलेले. आणि पुन्हा तुम्हाला एक विनंती की आमचं हे प्रोडक्ट्स आता जे काही आम्ही असं म्हणतोय की सॅम्पल बनवलेलं आहे टेक्निकली साऊंड असलेलं, हे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं. आणि ते प्रोडक्ट तिथे गेलं. मागच्या वेळेस 15 ते 20 दिवस लागले आम्हाला आमचं काय चूक झाली ते ऐकून घ्यायला. आता मात्र 2 दिवसात आम्हाला फोन आला की जपानच्या मार्केटमध्ये खूप ग्रेट. आम्हाला रिप्लाय आला की असं कुठलं हे प्रोडक्ट्स एवढं छान क्वालिटीचं कुठून आलं. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की भारतातून आलं, भारतातल्या महाराष्ट्रातून आलं. मग तेव्हा त्यांनी सांगितलं, बायर्सनी सांगितलं की आम्हाला ही कंपनी कुठे आहे हे बघायचं आहे आणि हे प्रोडक्ट्स म्हणजे त्यांचा नक्की काय, म्हणजे एवढ्या छोट्या गावातून बनवतात, नक्की त्यांचा उद्देश काय हे आम्हाला बघायचंय. आणि सांगायला खूप आनंद वाटतो की तेव्हा जपानमधून जापनीज इंडस्ट्रीज चेंबर्स ऑफ कॉमर्सची टीम आणि बायर्स अशा सगळ्या जवळपास एक 8-10 लोकांची टीम भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, सांगली जिल्ह्यातल्या कवठेमंकाळ तालुक्यातल्या हिंगणगावमध्ये आली, म्हणजे आमच्या फॅक्टरीवर आली. आणि आमचा 12 मशीनचा सेटअप आणि पूर्ण प्रिमायसेस आणि आमचा हे काम करण्याचा उद्देश नक्की काय हे त्यांनी जाणून घेतलं. आणि सांगायला खूप आनंद वाटतो मला तेव्हा की फक्त 12 मशीनच्या सेटअपवर आम्हाला 18,000 डझन पेअर्स, म्हणजे एक कंटेनर जो असतो त्याची ऑर्डर आम्हाला देऊन गेलेत. खूप छान. मग तुम्ही आता सध्या म्हणजे जागतिक आणि भारतीय अशा दोन्ही स्तरावरती काम करत आहे. तर भारतीय असं कुठल्या कंपन्यांना तुम्ही सध्या हातमोजांची जे जोडी आहेत ते तुम्ही पुरवताय?
तेव्हा कसं की जपान बरोबर काम करायला सुरुवात केली. मग हळूहळू महिला मशीन्स वाढवल्या गेल्या, त्याच्यानंतर महिलांचे प्रशिक्षण वाढवले गेले. आणि हे प्रशिक्षण देताना आम्ही तेव्हा विचार केला की आपण हे जे काही हातमोजे बनवतोय हे होजेरी कपड्याचे पांढरे शुभ्र हातमोजे आहे. त्याचे जे क्वालिटी नॉर्म्समध्ये त्याला कुठेही हात लागता कामा नये. त्याच्यानंतर त्याचे जे काही क्वालिटीचे नॉर्म्स होते ते सगळं पहिल्या टीमला सगळ्यांना आपण ट्रेनिंगमध्येच शिकवलेलं होतं. आणि हे सगळं क्वालिटी प्रोडक्ट्स करताना महिलांनी जर घरात बसून जर हे काम केलं तर त्याचा इफेक्ट काय होऊ शकेल सामाजिक, म्हणजे तिचं घरामध्ये काही स्वच्छता किंवा तिच्या हेल्थवर त्याचा काही परिणाम होईल, किंवा घरात जर बसून मिळालं तर आम्हाला जे काही त्या महिलांना कंपनीपर्यंत येण्याचा त्यांचा जो वेळ आहे तो वाचवता येईल का. दुसरं असं की अशा काही महिला होत्या की ज्यांना काम करायचं होतं पण सोशल किंवा सामाजिक अशा काही गोष्टी होत्या की त्याच्यामुळे त्यांना कंपनीपर्यंत येता येत नव्हतं, पण त्यांना कामाची गरज होती. दुसरं असं की 16-17 वर्षाच्या ज्या काही मुली असतील, 18 वर्षाचं पूर्ण झाल्याशिवाय आपल्याकडे काम कुठल्याही कंपनीत दिलं जात नाही, पण 16-17 वर्षाच्या ज्या काही तरुण उद्योजक असतील किंवा ज्यांना आपल्याला हे शिकायचं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला हे ट्रेनिंग तिथल्या तिथे घरातल्या घरात त्यांना देता येईल. दुसरं असं की ज्या 35शी पार केलेल्या होत्या की ज्या मशीनवर बसता येत नाही पण घरात बसून दुसरंही काम करू शकतात, किंवा घरातल्यांना घरात बसल्या बसल्या काहीतरी काम कसं देता येईल किंवा त्यांना पण कसं आपल्याला इन्व्हॉल्व करता येईल, ह्यासाठी मग आम्ही जी पहिली टीम होती त्यांना सांगितलं की तुम्हाला जर मशीन आणि मटेरियल घरी जर दिलं तर तुम्ही कराल का, आणि तुम्हीच हे ट्रेनिंग करायचं कारण तुम्हाला माहिती की क्वालिटी म्हणजे काय आहे. आणि मग ती जी पहिली टीम मधली जी महिला होती ती ऍज अ सुपरवायझर म्हणून काम करायला लागली. ती तिची मशीन तिला घरात दिली आणि तिला प्लस अजून 2 मशीन दिल्या की जेणेकरून ती ट्रेनर म्हणून पण काम करायला लागली. त्याचे तिला एक्स्ट्रा चार्जेस मिळायला लागले. त्यानंतर तिने प्रशिक्षण द्यायला सुरुवात केल्यानंतर आपोआप तिच्या मैत्रिणी असतील, तिच्या घरातले कोणी 18 वर्षाच्या आतील असतील किंवा 35 वर्षाच्या पुढचे असतील किंवा ज्यांना कोणाला कामाची गरज आहे त्यांना तिने इन्व्हॉल्व करून घेतलं. आणि असं हळूहळू करता कवटेमंकाळ, जत, तासगाव, मिरज मधला काही ग्रामीण भाग अशा सगळ्या गावांमध्ये आम्ही हळूहळू एक्सपांड झालो. आणि ह्या सगळ्या मशीन्स आहेत ह्या सगळ्या घरात म्हणजे डिसेंट्रलाइज युनिट म्हणजे घरात बसून तुम्ही काम करा म्हणून तो विस्तार असा पयोध इंडस्ट्रीचा प्रसार आम्ही पसरवला. आणि घरामध्ये काम करतंय म्हणून भरपूर जण कामाला आले. त्यानंतर जे काही प्रोडक्ट आपल्याला बनवायचं होतं ते घरात गेलं, पण घरात जाताना आम्ही मशीन जर तुम्हाला घरात हवं असेल तर हे मशीन तुमच्या घरात हवं असेल तर धूर आणि धूर तुमच्या घरात नको, म्हणजे मग धूर नको आणि धूळ नको म्हटल्यानंतर खाली फरशी आली किंवा घरात गॅस आला. आणि अशा पद्धतीने तिचं थोडंसं लाईफस्टाईल म्हणजे तिचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड पण चेंज झालं. आणि त्यानंतर की जी काही क्वालिटी हा विषय होता की त्याला डस्ट लागता कामा नये किंवा आपण जेव्हा काम करतो तेव्हा ते हात धुवून स्वच्छ धुवूनच ते काम करायला लागलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने तिच्यात आर्थिक सक्षमता तर आलीच, त्याचबरोबर तिचं हेल्थ आणि हायजीन असं म्हणूया की हेल्थ आणि हायजीन सुद्धा नीट झालं. आणि हेल्थ आणि हायजीनच्या ह्या सगळ्या गोष्टी आपोआप वैयक्तिक बरोबर घरामध्ये सुद्धा आल्या. आणि घर पण कुठेतरी एक छोटंसं असं म्हणूया की छोटं स्मॉल युनिट सुद्धा नीट आणि क्लीन झालं. हे सगळं चालू असताना 2010 मध्ये जेव्हा जपानमध्ये भूकंप झाला तेव्हा आमचं डायरेक्ट आम्ही जपानसाठीच पहिलं प्रोडक्ट्स केलं. तर जपानमध्ये जेव्हा भूकंप झाल्यानंतर हे काम स्लोडाऊन झालं तेव्हा विचार केला की भारतीय बाजारपेठेमध्ये कुठे हे ग्लोव्ज लागतात तर तिथे आपल्याला हे शोधलं पाहिजे, कारण काम तर वाढवलंय आपण किंवा भरपूर लोकांना काम दिलंय, ह्यांचे हात कुठे थांबता कामा नये, ह्यांच्या हाताला पुढे कंटिन्युएशन राहिलं पाहिजे, काम मिळत राहिलं पाहिजे. आणि मग भारतीय बाजारपेठेत प्रवेश झाला. मग ह्या सगळ्या कंपन्यांच्या हेडच्या पुढे आम्हाला आमचं प्रॉडक्ट्स प्रेझेंट करायची संधी मिळाली. आणि जेव्हा हे प्रॉडक्ट्स प्रेझेंट केलं तेव्हा आम्हाला खूप चांगला रिप्लाय मिळाला की जे टाटाचे कम्युनिकेशन हेड होते जे सर, त्यांनी सांगितलं की जी व्यक्ती किंवा जे गावातून तुम्ही बसून प्रोडक्ट्स जपानसारख्या क्वालिटी कॉन्शियस देशाला तुम्ही पुरवताय तर आम्ही इंडियन कंपन्यांनी भारतीय कंपन्यांनी तुमचं प्रोडक्ट्स हे क्वालिटी प्रोडक्ट्स आहे ते हे डोळे झाकून घ्यायला हवं. आणि मग तेव्हा सांगायला खूप आनंद होतो की मुंबईमध्ये एका एक्झिबिशनमध्ये आणि एका ह्याच्यामध्ये माझी जे आपण इंडस्ट्रीचा बादशाह म्हणतो रतन टाटा, आणि ह्या रतन टाटांच्या हातात हात घालायची मला संधी मिळाली आणि त्यांना भेटण्याची संधी मिळाली. मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगते आमच्यासाठीचा एक टर्निंग पॉईंट होता आमच्या आयुष्यातला. आणि
तेव्हा आम्हाला संधी मिळाली त्यांच्याबरोबर बोलायची आणि आम्ही टाटा कंपनीशी, टाटांच्या वेगवेगळ्या कंपन्यांशी कनेक्ट झालो. आणि तेव्हा भारतीय बाजारपेठेमध्ये ग्लोव्ज हा पहिले टाटासाठी, टाटा मोबाईल त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर प्रोडक्ट्समध्ये थोडंसं व्हेरिफिकेशन झालं. जो आम्ही जपानमध्ये देत होतो तो कॉटनचा ग्लोव्ज होता. त्याच्यानंतर इंडियन कंपन्यांच्या मध्ये देताना मग तो पॉलिस्टरमध्ये पण पांढराच ग्लोव्ज, पण त्यामध्ये लिंड फ्री ग्लोव्ज. मी जसं मगाशी म्हटलं की प्रत्येक कंपन्यांची रिक्वायरमेंट ही वेगवेगळी असते, त्या पद्धतीने त्या प्रोडक्ट्समध्ये चेंजेस करत करत असे टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स म्हणजे टाइप्स ऑफ ग्लोव्ज आपण बनवत गेलो. आणि मग 8 ते 10 वेगवेगळ्या प्रकारचे ग्लोव्ज आपल्याकडे बनतात. आणि हे स्टिचिंग पार्टमध्येच ग्लोव्ज आहेत की जे भारतीय बाजारपेठेमध्ये आपण आणले. त्याचबरोबर अजून सांगायला आनंद होईल की पूर्वी जसं मी मगाशी म्हटलं की ऑटो इंडस्ट्री असते किंवा केमिकल इंडस्ट्री असते, तशी हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आहे. तर भारतातली जी ताज हॉटेल्स म्हणजे जे आहे ती हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आली. तर ह्यांच्यासाठी पहिले ताजमहल पॅलेस जे मुंबईचं आहे त्यांच्यासाठीचा एक ग्लोव्ज बनवला. हे सगळे मार्केटमधून वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा वेगवेगळ्या टाईपचे ग्लोव्ज त्यांना मिळतच होते, ते वापरत होते. पण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये अशा पद्धतीच्या लार्ज स्केलवर कोणीच नव्हतं. तर त्यांना आम्ही जेव्हा सॅम्पल्स दिले तेव्हा त्यांच्या स्पेसिफिकेशननुसार, त्यांच्या ह्याच्यानुसार, नियमानुसार, प्राइसिंगनुसार, क्वालिटीनुसार सगळं काय म्हणतात ते जे काही नॉर्म्स असतात प्रोडक्टच्या संदर्भातले किंवा वेंडरचे, ते सगळे नॉर्म्स कम्प्लीट करून आम्ही त्यांना एक सॅम्पल दिलं. आणि सांगायला खूप मला पहिल्यांदा ताजमहल पॅलेसला सॅम्पल दिलं, त्यांना ते खूप आवडलं. आणि नंतर आम्हाला म्हणजे मी नेहमी सांगते की आज भारतातल्या जवळपास 350 ताज हॉटेल्सला फक्त आणि फक्त भारतातले फक्त ग्लोव्ज जातात आणि त्यांच्याबरोबर आपलं टायअप झालेलं आहे. ग्रेट ग्रेट. आता या स्टेजला तुम्ही आजपर्यंत किती महिलांच्या हातांना काम दिलेलं आहे आणि तुमच्या शाखा अशा किती वेगवेगळ्या गावांमध्ये विस्तारित झालेल्या आहेत? आतापर्यंत शाखा म्हणण्यापेक्षा पयोदचं एकच नावाखाली आपण काम करतोय पयोद इंडस्ट्रीच्या. शाखा म्हणण्यापेक्षा की मी असं म्हणेल की माझी टीम आहे, माझा परिवार आहे. हा विस्तारला, हा कवठेमंका, तासगाव, जत आणि मिरजमधला ग्रामीण भाग असेल. ह्याच्यामध्ये पहिले 100 महिला मी जसं ट्रेनिंग म्हटलं तसं नंतर हळू 100 अशा जवळपास 200 ते 250 मशीन्स झाल्या. त्या 200 मशीन्सवर 200 ट्रेनिंग घेतलेल्या महिला आणि प्लस बाकीचं काम करणाऱ्या अशा 350 महिला काम करत होत्या त्याच्यात 25 गावांमध्ये. आणि त्यामध्ये आता जसं हे कोरोना हा विषय जेव्हा आला मार्च पासून, तर ह्यामध्ये अजून परिवार वाढला. त्यामध्ये ज्या काही ट्रेनिंग घेतलेल्या, गार्मेंट्सचं ट्रेनिंग घेतलेल्या महिला होत्या किंवा टेलर्स होते, महिला पण असतील आणि पुरुष पण असतील. तर ह्या सगळ्यांना त्याच्यामध्ये कामाची गरज होती. त्यांना त्याच्यामध्ये जे काही स्किल ट्रेनिंग घेतलेलं होतं त्याच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं. आणि मग ह्या 200-250 असं म्हणता म्हणता एक जवळपास 550-600 महिला असतील किंवा अजून मुलं असतील किंवा उद्योजक असतील, हे सगळे याच्यात जोडले गेलेले. असा हा परिवार विस्तारला गेला किंवा पयोदचं काम विस्तारलं गेलं. फक्त पयोद इंडस्ट्री हा विषय न राहता मागच्या वर्षामध्ये आम्ही ह्या ज्या काही पहिली टीम होती महिलांची, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा जो क्लस्टर डेव्हलपमेंट जो प्रोजेक्ट आहे, म्हणजे एखादं सेम प्रोडक्ट्स घेऊन काम करणारे जर असतील तर त्या सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं किंवा गव्हर्नमेंटकडनं क्लस्टर डेव्हलपमेंट मध्ये सपोर्ट्स मिळतो की जेणेकरून ते प्रोडक्ट्स जे आहे त्याच्यावर व्हॅल्यू ऍड करून ते मार्केटमध्ये मोठ्या पद्धतीने 1 विलेज 1 प्रोडक्ट जो आत्ताचा विषय आहे त्या पद्धतीने आम्हाला काम करायचं होतं. आणि भविष्यामध्ये ग्लोव्ज हा जेव्हा म्हणजे ग्लोव्ज हे नाव जेव्हा उच्चारलं जाईल तेव्हा पयोद इंडस्ट्री हे नाव उच्चारलं जावं आणि तेव्हा सांगली जिल्ह्यातलं कवठेमंकाळमधलं हिंगणगावचं नाव घ्यावं. तर ही जी कन्सेप्ट आहे ही आम्हाला पुढे न्यायची होती. तर ज्या पहिल्या 100 महिला आहेत या 100 महिलांच्या कंपनीज आपण रजिस्टर्ड केल्या आहेत जिल्हा उद्योग केंद्राकडे. आणि या सगळ्या 100 कंपनीज, 100 महिलांच्या कंपनीज म्हणजे एम्प्लॉईज टू एम्प्लॉयर आपण कन्वर्ट करतोय. आणि ह्या भविष्यामध्ये 100 महिला आपण असं म्हणूया की 8 ते 10 लोकांना काम देतील, म्हणजे 1000 लोकांना एम्प्लॉयमेंट पुढे भविष्यात जनरेट होणार आहे या एरियातून. आणि इंडस्ट्रीज नाही ह्या सगळ्या असं म्हणूया की सुनीता इंडस्ट्रीज, काजल इंडस्ट्रीज
किंवा त्यांची जे काही त्यांच्या नावाच्या ज्या कंपनीज आहेत, या कंपन्यांमधून वेगवेगळे प्रकारचे प्रोडक्ट्स, म्हणजे ग्लोव्ज बरोबर सॉक्स असतील किंवा टेक्सटाईल रिलेटेड अजून काही प्रोडक्ट्स असतील, जसं टॉवेल्स आहे किंवा इतर अजून काही शर्ट्स आहे किंवा इतर अजून काही वेगवेगळ्या कंपन्यांच्या बरोबर काही मोठे प्रोजेक्ट्स असतील की जे त्यांना करता येतील. आता सध्याच्या या कोरोनाच्या जागतिक महामारीमध्ये तुम्हाला आणखीन कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागलं, व्यवसाय करताना काय अडचणी आल्या आणि त्यावरती तुम्ही कशा पद्धतीने धैर्याने मात केली, तर याबाबत तुम्ही आम्हाला काय सांगा? जसं मार्चमध्ये लॉकडाऊन झालं आणि काम हे स्लो डाऊन झालं, तर कंपन्या आवाज हा, आता येतोय, मगाशी येत नव्हता. ऍक्च्युली मार्चमध्ये जसं आपलं कोरोना किंवा पॅन्डेमिक हे सुरू झालं, तसं सगळ्या इंडस्ट्रीसाठी काम करत होतो, कंपन्यांसाठी काम करत होतो. तर कंपन्यांचं काम हे कंपन्या सगळ्या बंद झाल्यामुळे सगळं स्लो डाऊन झालं किंवा बंद झालं. पण ह्या सगळे की विचार असा केला की ग्लोव्ज आमचं स्लो डाऊन झालं किंवा जसं हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री सांगितलं, टूर्स ट्रॅव्हल्स वगैरे हे सगळं बंद झाल्यामुळे सगळ्यांचंच काम बंद झालं. पण कुठेतरी गावाकडे येण्याचा लोकांचा ओघ पण वाढला, बरेच जण काम मागायला पण यायला लागले की, तर मग त्यामध्ये विचार केला की आपल्याला असं काही आपण ह्याच्यामध्ये असं बसून राहता कामा नये. मग आम्ही मास्कचं प्रोडक्शन सुरू केलं, जे आम्ही पहिले याच्या अगोदर कधीच केलं नव्हतं. आणि ह्यामध्ये अजून नवीन टीम इन्व्हॉल्व्ह झाली, जी ट्रेनिंग घेतलेले होते, गारमेंटचे ट्रेनिंग होते किंवा ज्यांच्याकडे मशीन्स उपलब्ध होत्या, ह्या सगळ्या महिला असतील किंवा अजून टेलर असतील, पुरुष असतील, ह्यांना सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं आणि हे काम सुरू केलं. पहिल्यांदा उन्हाळा होता तेव्हा कॉटनमधले मास्क सुरू केले. त्याच्यानंतर मग जसं पहिलं अनलॉकिंग झालं, त्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर मास्क उपलब्ध व्हायला लागले आणि मास्क उपलब्ध झाल्यामुळे मग पहिले प्रोडक्ट्स कोणी घेणार नाही, म्हणून मग त्यामध्ये मास्कमध्ये अजून काही आपल्याला बदल करता येतील का, अशा पद्धतीने बदल करत करत आम्ही एक 3 लेयर्सचा मास्क बनवला, जो 100% कॉटन आहे, ज्याच्यात आतमध्ये एका लेयर्समध्ये आम्ही वेलब्लोन फिल्टर टाकलाय आणि आतमध्ये सॉफ्ट कपडा, की जेणेकरून अशा पद्धतीचं डिझाईन केलं की जे डिझाईन की व्यवस्थित तुमच्या नाक आणि तुमचं तोंड, म्हणजे तुम्हाला ऑक्सिजन घेताना किंवा तुम्हाला बोलताना त्रास होणार नाही. आणि एक 5-6 तास जरी तुम्ही घातला, आणि कॉटनचा असल्यामुळे तुम्ही त्याला धुवू पण शकतात आणि तुम्ही बोलूही शकता आणि तुम्हाला श्वास घ्यायलाही काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीने क्वालिटी नॉर्म्स, जे काही क्वालिटी ऍक्च्युली अगोदर माहितीच होतं सगळ्यांना की क्वालिटी म्हणजे काय आहे, त्या पद्धतीनेच मास्कचं पण क्वालिटी हे केलं आणि तो इतक्या छान पद्धतीने मार्केटमध्ये आला की ज्या काही कॉर्पोरेट्स कंपन्या असतील किंवा जे काही छोटे छोटे ऑफिसेस असतील, जसं पोलीस डिपार्टमेंट आहे, बँका आहे, त्याच्यानंतर वैयक्तिक लोकांना लागणारे रोजचं वापरण्यासाठीचं असतील, अशा पद्धतीने मास्कचं उत्पादन सुरू केलं. आणि त्यामध्ये बदल असा करत गेलो की बरेच जण म्हणायला लागले मोठ्यांचं आहे मग छोट्यांचं नाही का, मग महिला म्हणायला लागल्या की आम्हाला अजून छोटंसं मिळेल का. मग पहिल्यांदाच मास्कमध्ये लार्ज साईज, मिडियम साईज आणि स्मॉल साईज अशा 3 साईजेसमध्ये मास्क आणले. त्याच्यानंतर मग ते नुसते फक्त मास्क काय म्हणतात एका पिशवीमध्ये देऊन चालणार नाही, मग त्याला एक व्यवस्थित पॅकिंग, म्हणजे एक पर्सनल प्रोटेक्टिव्ह किट, म्हणजे बॉक्स टाईप, म्हणजे पूर्ण फॅमिलीला एक किट तयार केला गेला. आणि हा किट आता पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर भारतातले जवळपास 11 राज्य आहेत, या 11 राज्यातल्या वेगवेगळ्या कंपन्यांच्याकडे जातात. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये जसं ग्लोव्जचं हे कमी झालं, पण एक अपॉर्च्युनिटी अशी आली की कॅनडाला एका कंपनीने त्यांच्या ह्याच्यासाठी मागितले आणि ते ग्लोव्ज तिथे दिले. आणि सांगायला खूप आनंद वाटतो की कॅनडा अमेझॉनवर पर्ल इंडस्ट्रीचे ग्लोव्ज गेले.
ह्या पॅन्डेमिकच्या ह्याच्यामध्येच. छान. त्यानंतर दुसरं की जे मगाशी मी 100 महिलांच्या कंपन्या सांगितल्या, त्याच्यातल्या काही महिलांचे आपण एक छोटे छोटे युनिट्स तयार केले. त्याच्यामध्ये एक टेरी टॉवेलचं युनिट आहे की जे क्लस्टरमध्ये येतं. तर हे ह्या महिलांच्या ह्याच्यातून टॉवेल्स, नॅपकिन्स आणि छोटे काय म्हणतात ते बेडशीट्स किंवा छोटे छोटे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सुरू झाले. आणि आता कॉर्पोरेट्स कंपन्यांना जे दिवाळी किंवा जे काही आता नवरात्र चालू आहे ह्याच्यामध्ये कॉर्पोरेट गिफ्ट्स जे म्हणतो वेगवेगळ्या ह्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी ते आता आपण सुरू केले. मग एक प्रोडक्ट्स नाही, म्हणजे ग्लोव्हजच हा न राहता ग्लोव्ह जेव्हा आता कंपन्या सुरू होतील तेव्हा ते आता हळूहळू त्याची मागणी वाढतच राहणार आहे. पण त्याबरोबर पयोध इंडस्ट्रीचा मास्क, त्याच्यानंतर टॉवेल्स, त्याच्यानंतर त्याचे ब्लँकेट्स, ह्या सगळे प्रोडक्ट्स, हे वेगळे प्रोडक्ट्स ह्या 4 महिन्यातले हे इंट्रोड्यूस झाले या गावात. आणि त्याचबरोबर टीम पण वाढली. म्हणजे पयोध इंडस्ट्रीची ग्लोव्ह बनवणारी टीम बरोबर हे सगळे प्रोडक्ट्स बनवणारी टीम पण त्याच्यामध्ये आली. म्हणजे याही महामारीमध्ये तुम्ही एक संधी शोधली आणि त्या संधीचं एका चांगल्या म्हणजे काय बोलतात सक्सेस मध्ये रूपांतर केलं तुम्ही. एक तुमच्या धंद्याला वेगवेगळे तुम्हाला म्हणजे तुमच्या मेन व्यवसायाला एक छोटे छोटे अजून नवीन नवीन व्यवसाय तुम्हाला मिळत गेले. आणि आता आवर्तच घेऊ थोडं आपण. मला एक शेवटचे 1-2 प्रश्न. आपण एक महिला उद्योजक म्हणून स्वतःकडे कशा बघता? एक महिला उद्योजक म्हणून मी असं बघते की प्रत्येकीला एक व्यक्ती म्हणून स्वतःची एक आयडेंटिटी असायला हवी. आणि मला माझी स्वतःची एक आयडेंटिटी निर्माण करायची होती. दुसरं असं की नेहमी आपण म्हणतो की मी यांची मिसेस आहे, मिस्टरांचं नाव घेऊन सांगतो की मी यांची मिसेस आहे, ही तिची आयडेंटिटी असते. पण मला काय म्हणतात ते एक मस्करीचा विषय नाही, पण जेव्हा एका कार्यक्रमामध्ये मुंबईमध्ये एका मोठ्या प्रोग्राममध्ये जेव्हा मिस्टरांना म्हटले तुम्ही मिस्टर स्नेहल लोंढे का, तेव्हा त्यांनी जे मला रिप्लाय दिलं की मला आज खूप आनंद झाला आहे की मला तुझ्या नावाने ओळखलं जातंय. तर हे कुठेतरी व्हायला हवं, ह्याचा मला अभिमान वाटतोय. आता सध्या लॉकडाऊनमुळे असं झालंय की भरपूर व्यवसायांना संधी मिळत चालली तरुणांना, किंवा म्हणजे नोकऱ्या फार म्हणजे काही प्रमाणात कमी होतच चालल्यात त्या. मग आता नवीन उद्योजक होऊ पाहणाऱ्या तरुणांना, महिलांना तुमचं एक काय मार्गदर्शन असेल, काय सल्ला असेल, काय संदेश असेल? माझं म्हणणं असं आहे की ग्रामीण भागामध्ये काही काम होऊ शकत नाही, की ग्रामीण उद्योजकता वाढावी हा आमचा जो काही उद्देश आहे. ज्या काही अपॉर्च्युनिटी आहेत ह्या सगळीकडे सारख्याच आहेत. तरुणांनी किंवा महिला असतील ज्यांना नवीन उद्योजकतेकडे यायचं आहे, त्यांनी जे काही काम करणार आहात, जरी अडचण आली तर ते काम तुम्ही सोडून देऊ नका. दुसरं असं की ते काम हे वैयक्तिक म्हणजे व्यक्तिगत आपल्या पुरतं न सीमित राहता ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल किंवा त्याचा फायदा किंवा ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाईल, किंवा त्याला एखादं नाव असं म्हणूया की ब्रँडिंग पर्यंत कसं नेता येईल. म्हणजे तुम्ही जे काही त्याच्यावर प्रयत्न केलेले असतील ते सोडून देऊ नका आणि ब्रँडिंग पर्यंत त्याला घेऊन जा. आपण काय करतो की एखादं काम सुरू केलं की ते अर्धवट राहिलं की पुन्हा आपण त्याच्याकडे बघत नाही. पण जेव्हा अडचण का आली ही जेव्हा जर शोधली गेली तर मला असं वाटतं ते कदाचित एखाद्या ब्रँडिंग पर्यंत जाऊ शकतं. मोठ्या मोठ्या कंपन्या जसं काही आता आपण टाटा, बिर्ला, बजाज वगैरे हे सगळं आपण बघतोय, पण ह्यांनी त्यांचं काम हे पिढ्यानपिढ्या पुढे नेलेलं आहे. तर मला असं वाटतं की नोकरी ही आपल्याला एका पिढीतून दुसऱ्या पिढीला देता येत नाही, पण आपण जे काही व्यवसाय करतो तो हा एका पिढीतून दुसऱ्या पिढीला देता येतो. म्हणजे हे वर्षानुवर्षे पुढे जाऊन ही तुमचं काम हे तुम्ही त्यांना हस्तांतरण करू शकतात किंवा त्यांना ते देऊ शकतात, नॉलेज तुम्ही त्यांना देऊ शकता. तर हा सगळ्यांनी विचार करावा कुठलंही काम करताना, अर्धवट सोडू नये. आता तुमच्या एवढ्या पूर्ण सर्व सक्सेस मध्ये तुम्हाला तुमच्या घरच्यांचा, तुमच्या मिस्टरांचा आणि संपूर्ण फॅमिलीचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला? तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन फार एकदम चांगल्या प्रकारे लाभलं, याबद्दल एक थोडक्यात काही सांगू शकता का? खरं तर आपल्या परिवाराच्या मार्गदर्शनाशिवाय किंवा त्यांच्या सपोर्ट शिवाय आपण कुठेही पुढे जाऊ शकत नाही. दुसरं असं की
एकतर दोन्ही आई वडील असतील, माझे आई बाबा असतील किंवा माझे सासू सासरे असतील, ह्या सगळ्यांनी पहिल्यांदा हे काम करत असताना आम्हाला खूप हे काहीतरी करताय म्हणून खूप त्रास झाला आम्हाला. पण नंतर जेव्हा हे काम जेव्हा उभं राहिलं किंवा ते कृतीतून प्रत्यक्षात साकारलं, तर त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट्स केला. दुसरं की मिस्टरांचा सपोर्ट्स हा पहिल्यापासून होता. कारण हे काम करत असताना मी एकटीच नाही, तर आम्ही दोघंही सोबतच हे काम करत होतो. त्यांचा जो अनुभव होता तो आणि ग्राउंडवरचा माझा जो काही अनुभव होता तो. त्याचबरोबर मुलाचाही सपोर्ट, कारण असं आई आपली सतत मीटिंगमध्ये असते किंवा आपल्याला वेळेवर जेवायला मिळत नाही किंवा वेळेवर आपल्याकडे लक्ष दिलं जात नाही, असं होता कामा नये. त्यामुळे त्याचाही चांगला सपोर्ट्स मिळाला असा की मुलगा जरी असला तरी जी मुलगी जे काम करते, म्हणजे मी आता जरी फॅक्टरीवर असेल किंवा मी कुठल्या एखाद्या वर्कशॉपमध्ये असेल किंवा कुठेही बाहेर गेलेली असेल, तरी तो आता मोठा झालाय, तर त्यांनी त्याचं स्वतःचं वैयक्तिक काम हे स्वतः करायला सुरुवात केली. आणि सांगायला खूप मला आनंद वाटतो की तो आता अगदी स्वयंपाक सुद्धा स्वतः करतो. किंवा जी जनरल खूप इक्वॅलिटी म्हणतात, जेंडर इक्वॅलिटी म्हणतो आपण, तर जेंडर इक्वॅलिटी येस ही आहे की येस. पुरुषाचं काम वेगळं आणि स्त्रीचं काम वेगळं असं काही नाहीये. अगदी घरातल्या सगळ्यांनीच ह्या बाबतीत खूप सपोर्ट केला. म्हणूनच काय म्हणतात ते इथपर्यंत मला असं वाटतं सगळ्या इथपर्यंत पोहोचली आहे असं. खूप छान. म्हणजे खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्हाला अगदी रिसेंटली जी युवाचा सुद्धा अवॉर्ड मिळाला, तर फार छान वाटलं ते. आणि तुमच्या या पयोध इंडस्ट्रीजला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. उत्तरोत्तर तुमची वाटचाल एकदम अशी खूप छान अशीच चालत राहो. आणि धन्यवाद. मलाही सगळ्या टीमला, स्वयंसिद्धा असेल, प्रज्ञा असेल, प्रज्ञा मॅडम असतील, तनुश्री तुम्ही असाल किंवा अर्चना मॅडम असतील, सगळ्या टीमला खूप, म्हणजे तुम्ही एक संधी दिली आहे मला. आणि या संधीच्या ह्याच्यासाठी पयोध टीम आणि मी वैयक्तिक स्नेहल तुमची अतिशय आभारी आहे. थँक्यू सो मच.